नमस्कार विद्यार्थी मित्र हो. तर आज आपण एक वेगळ्या टॉपिकवर चर्चा करणार आहे म्हणण्यापेक्षा काही ट्रिक्स सांगणार आहे तुम्हाला मी. तर आपल्याला शाळेमध्ये सुद्धा सांगतात की हे बॉक्सेस पाठ करा, तुम्हाला पेपरमध्ये येतील, बॉक्समध्ये विचारलं जाईल. पण कुणाला हे लक्षात येत नाही आहेत की टोटल तुमचे तसे म्हणावे गेले तर 75 बॉक्स आहेत, नाम सर्वनाम व्यंजनांत मिळून. आणि आपले धातू तर ते वेगळेच, म्हणजेच कोणते वर्तमान काळाचे जे 4 काळ आहेत त्याचे पप अपप्रत्यय ते वेगळे, प्लस हे 75 बॉक्स. तर इतकं सगळं करणं अशक्य आहे आणि जरी त्यातून तुम्ही केलं तरी ते लक्षात ठेवणं अवघड आहे. त्यामुळे आज मी व्यंजनांतचे जे बॉक्स असतात ते कसे आपण पाठ करायचे त्याची मी एक छोटी ट्रिक सांगणार आहे. त्यानुसार जर तुम्ही केलेत तर पाठ शब्द करायचेत, पण 75 करावे लागणार नाही, एक थोडे करावे लागतील तुम्हाला. ठीक आहे. तर आधीच सांगते, व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, बिलकुल कंटाळा करायचा नाही आहे आणि व्यवस्थित सगळं ऐकून घ्यायचे. ठीक आहे. आजचा हा व्हिडिओ 10वीच्या पुस्तकामधील भाषासूत्रम 1 वर चाललेला आहे. आता तुम्ही म्हणाल याच्यावर व्हिडिओ अगदी असा मोठा काय होणार आहे, बॉक्सेस तर दिलेले आहेत, ते पाठ करायचे, त्यानुसार एक्सरसाइज सोडवायचे. नाही, तुम्हाला पेपरमध्ये ज्या वेळेला बॉक्सेस येतात त्यावेळेला कोणताही शब्द विचारला जातो, बरोबर आहे. मग तो शब्द तुमचा पाठ असणं गरजेचं आहे. मग 75 बॉक्सेसमधला कोणता शब्द येईल हे तर सांगता येणार नाही. तर आता आपण कसं करायचे किंवा कशा प्रकारे बॉक्स पाठ करायचे, ते लक्षात कसे ठेवायचे, कोणते बॉक्स करायचे कोणते बॉक्स करायचे नाहीत, त्यावर आता आपण आज बघायचे. ठीक आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण स्टार्ट करूया. बघायचे भाषासूत्रम 1. आता याच्यामध्ये बघा, अंतम हा जो बॉक्स आहे तो तुम्हाला पेज नंबर 20 वर दिलेला आहेच. शिवाय मी इथे का लिहिले मला एक्सप्लेन करायला बरं पडेल. पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. तर आता या बॉक्सेसमध्ये आता काय कळतंय, अंतम म्हणजे काय, अंत असणारे. सकारांत, तकारांत, वत मत प्रत्ययांत, इन्नंता, अण्णंता, चकारांत, जकारांत आणि शकारांत. आपण 8वी 9वीला कोणते बघितलेले आहेत, 9वीच्या पण पुस्तकात आय थिंक शकारांत सकारांत हे शब्द आहेत. पण 8वीचे जे मेंबर आहेत, जर व्हिडिओ कोण बघत असेल तर अंत म्हणजेच काय, आता आपल्याला पुस्तकामध्ये पहिला अगदी स्टार्टिंगला देतात बघा, देव अकारांत पुल्लिंग शब्द. हे अकारांत काय, देव, बरोबर. मग ह्याचा अंत काय झाला, स्वर बाहेर पडला. मग कुठला अंत, अकारांत. माला, आकारांत. धेनू, उकारांत. वधू, उकारांत. पितृ, ऋकारांत. आलं लक्षात. ज्या शब्दामधून स्वर जो अंत बाहेर पडतो ते झाले काय, स्वरांत. आता स्वर बाहेर पडला तर ते शब्द स्वरांत आणि व्यंजन बाहेर पडलं तर व्यंजनांत. तो शब्द म्हणायचा, त्यावरून त्याचा अंत कोणता आहे तो ओळखायचा. आता अंत मोस्टली तुम्हाला विचारले जात नाहीत, पण ओळखता आले तर बेटर राहील. आता इथे अंतम बघा, सकारांत तर कुठले, चंद्रम, चंद्रमस म्हणजे चंद्र. स्त्रीलिंग अप्सरस, अप्सरा. आणि नपुसकलिंगामध्ये पयस. पयसचे 2 अर्थ होतात, दूध किंवा पाणी. आता सकारांत म्हणजे काय, ज्याचा अंत स व्यंजनाने झालेला आहे असे शब्द. चंद्रमस चंद्र पुल्लिंगामध्ये येतोय, अप्सरास स्त्रीलिंग आणि पयस नपुसकलिंग. चार्ट समजून घ्या, त्यानंतर सांगते कसे करायचे ते. तकारांत मरुत, वारा. तडित, वीज. जगत, जग. काही लोकांना हे माहीत नाही आहे की लिंग कसं ओळखायचं. आता याचं हे तर चार्ट दिलेले आहेत, हा तर पूर्ण पाठ करणं अशक्य आहे. शक्य आहे पण इतकं लांब कशाला न्या. काय करायचं, कोणत्याही शब्दाला हा, ही, हे किंवा तो, ती, ते हे शब्द लावून बघायचे आपले मराठीमधले आणि त्यानुसार ठरवायचे. आता याच्यामध्ये चंद्र, हा चंद्र म्हणतो, ही चंद्र म्हणतो का आपण, नाही, हा चंद्र म्हणून तो पुल्लिंग. अप्सरा, हा अप्सरा म्हणतो का, नाही, हे अप्सरा, नाही, ही अप्सरा. पुढे काय, पयस, पाणी, हे पाणी, ते पाणी, ते दूध. हा पाणी म्हणतो की ही पाणी म्हणतो, नाही. अशा प्रकारे हा, ही, हे लावलं की तुम्हाला त्या शब्दाचं लिंग ओळखता येईल. पुढे बघा, मरुद म्हणजे काय, वारा. तडित, वीज, ही वीज म्हणून स्त्रीलिंग. जगत, हे जग म्हणून नपुसकलिंग. वतमत, अंती, वतमत हे शब्द जास्त विचारले जातात. भगवत, श्रीमत. भगवत म्हणजे ईश्वर. श्रीमत
हा शब्द स्त्रीलिंगीसाठी पण मोस्टली वापरला जातो, पण श्रीमंत म्हणजे ऐश्वर्य असलेला असा श्रीमंत माणूस. ई प्रत्यय योजयित्वा नदी यथा भगवती श्रीमती. आता हा नदी शब्दाप्रमाणे भगवती आणि श्रीमती चालतो. श्रीमती म्हणजे काय? राणी, ऐश्वर्य परिपूर्ण असलेली राणी. भगवती म्हणजेच देवी. जगत इथे त्याचप्रमाणे. इन्नंता शशीण चंद्र, इथं डॅश भावी न दिलेला आहे. राजन, राजन म्हणजे राजा, आत्मना म्हणजे आत्मा. अनंता शब्द, इन्नंता म्हणजे काय? इकारांत. अनंता म्हणजे ता ने अनंता, अनंत जो अंत आहे असा. राजन न आहे बघा, म्हणून त्यांना अनंता. नामन म्हणजे नाव आणि वर्तमन म्हणजे रस्ता. पयोमुच ढग, चकारांत आहे, च आहे बघा लास्टला. वाच चकारांत, वाच म्हणजे वाणी, इकडे डॅश आहे. वाणिज्य जकारांत, वाणिज्य म्हणजे काय? शाखा, वाणिज्य शाखा. कॉमर्स व्यापार म्हणजे वाणिज्य. स्त्रज म्हणजे माळ, इकडे डॅश आहे, पुढे लास्ट शकारांत. दिश दिशा. आता हा चार्ट तुम्हाला पुस्तकामध्ये कशासाठी दिलेला आहे? तर नेमका अंत म्हणजे काय? मग आता मला एक सांगा, हे एवढे अंत आहेत, मग याचे एवढे भरपूर शब्द झाले, हे सगळे शब्द झालेत. शिवाय तुम्हाला बुकमध्ये दिलेले आहेत भगवतप्रमाणे एवढे सगळे शब्द चालतात. त्याच्यानंतर शशीनप्रमाणे चालणारे, अप्सरसाप्रमाणे चालणारे. अराउंड तुमचे टोटल, मी ते टोटल केलेले आहे, 49 शब्द आहेत. फक्त व्यंजनांतच चाललंय आपलं बोलणं. तुम्ही म्हणाल की 72 मॅडम 75 काय सांगताय? नाही, फक्त व्यंजनांत तुमचे किती आहेत? 49 आहेत. मग आता हे कमी कसे करायचे? तर काळजीपूर्वक बघायचं. आता इथून पुढे लेक्चर मोठं होणार आहे बघा. भगवत शब्द दिलेला आहे. भगवत म्हणजेच काय? भगवान, ईश्वर. मग भगवत शब्दाप्रमाणे टोटल तुमच्या पुस्तकामध्ये 11 शब्द दिलेले आहेत. म्हणजेच त्यांना काय सांगायचं? या 11 पैकी कोणताही शब्द पडणार तुम्हाला? बघा, भगवत प्रमाणे 11 शब्द चालतात. क्षमावत म्हणजे क्षमावान, हिमवत हिमालय पर्वत. पुस्तकामध्ये भगवत शब्दाच्या खाली कंसामध्ये सगळे हे शब्द दिलेले आहेत संस्कृतमध्ये. त्याचा मराठीमध्ये अर्थ सांगतेय. बलवत बलवान, दयावत दयावान, हनुमत हनुमान, बुद्धिमत बुद्धिमान. आता हे मराठीमध्ये अर्थ कशासाठी तुम्ही म्हणाल? ऑलरेडी मॅडम एवढे बॉक्स सगळे पाठ करायचे, त्याच्यात आता तुम्ही मराठीमध्ये देताय, म्हणजे नेमकं काय करायचं? तर लक्ष द्या. पहिल्यांदा तुम्हाला अंत ओळखता येतोच. स ज न हे आले की ते त्याप्रमाणे अंत. ठीक आहे. लिंग ओळखता आलं, हाही हे लावलं तरी लिंग ओळखता आलं. आता प्रश्न काय आहे? लिंग ज्या वेळेला तुम्हाला ओळखता येतं त्यावेळेला पण लिंग ओळखण्यासाठी तुम्हाला ते शब्दाचा मराठीमध्ये अर्थ लक्षात असणं पाहिजे ना. आता वर्त्म, वर्त्म म्हणजे काय? 99% मुलांना माहीत नसतं. वर्त्म म्हणजे रस्ता. मग काही जण वर्त्म हा शब्द समजा जर तडितप्रमाणे चालवला किंवा कोणत्याही स्त्रीलिंगा शब्दाप्रमाणे चालवला तर तो चुकीचा ठरणार. त्यामुळे तुम्हाला जे शब्द दिलेले आहेत त्याचा अर्थ तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही लिंग त्याचं डिसाईड करणार, काय त्याचं लिंग येतं ते. येतंय ना डोक्यात मी काय म्हणते ते? ज्यावेळी तुम्ही लिंग कधी ओळखणार? ज्या वेळेला त्याचा तुम्हाला मराठीमध्ये अर्थ माहीत असेल तेव्हा. ठीक आहे. त्यामुळे मराठीमध्ये अर्थ माहीत असणं गरजेचं आहे. बुद्धिमतपर्यंत मी तुम्हाला मराठीमध्ये अर्थ लिहून देते. आता मी इथून पुढचे तुम्हाला तोंडी सांगेन, हळू तुम्ही पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये लिहून घ्या. इथेपर्यंत फोटो काढून घ्या तुम्ही. आता चंद्रमस म्हणजे चंद्र सर्वांना माहीत असेलच. मरुत वारा, भगवत भगवान ईश्वर, शशीण चंद्र. आता शशिणी असा सुद्धा शब्द आहे. शशिणी म्हणजे चांदणी. राजन राजा, आत्मन आत्मा, पयोमुच ढग. ढग हे तुम्हाला पुस्तकामध्ये सुद्धा शब्द आहे. वाणिज्य व्यापार, अप्सरस अप्सरा, तडित वीज. भगवती म्हणजे काय? आता देवी, इथे दिलेला आहे शब्द.
श्रीमती राणी, वाच वाणी, स्त्रज माळ, दिश दिशा, पयस दूध किंवा पाणी, जगत जग, नामन नाव, वर्तमन रस्ता. आता हे जे मी तुम्हाला शब्द सांगितले ते तुमच्या या चार्टमधले होते. आता इथून पुढे आता मी काय महत्त्वाचं सांगते बघा. भगवत प्रमाणे 11 शब्द चालतात. मग ते 11 कोणते तुम्हाला माहिती पाहिजेत, शिवाय त्याचा मराठीमध्ये अर्थ माहिती पाहिजे. त्यानंतर तुम्ही त्याचं लिंग डिसाईड करणार. ठीक आहे. भगवत शब्दाप्रमाणे बघा. क्षमावत म्हणजे क्षमावान. आता मी बुद्धिमानपर्यंत दिलेलं आहे. पुढे बघूया. शक्तिमत, शक्तिमान. आता पुढे दिलेले आहेत कर्तरी भूतकालवाचक धातू साधित विशेषण. म्हणजेच काय, कर्त्याबद्दल भूतकाळात घडणारी अधिक माहिती सांगणारी विशेषणे. ती व्यंजनांतच आहेत, पण ती काय आहेत, विशेषणे आहेत. धातू नव्हे, शब्द नव्हे. गतवत गेलेला, गतवत गेलेला. पठितवत वाचलेला, पठितवत वाचलेला. दृष्टवत पाहिलेला, दृष्टवत पाहिलेला. नीतवत कायम चालणारे. भगवत शब्दाप्रमाणे हे सर्वजण चालतात. 11 शब्द. पुढचे बघायचे. शशीन शब्दाप्रमाणे 20 शब्द चालतात. त्याचे मराठीमध्ये अर्थ लिहून घ्या. शशीन प्रमाणे स्वामीन म्हणजे मालक, स्वामीन मालक. प्राणीन म्हणजे प्राणी, प्राणीन प्राणी. विद्यार्थीन विद्यार्थी, विद्यार्थीन विद्यार्थी. शाखीण शाखा, शाखीण शाखा. योगीण म्हणजेच काय, योगी पुरुष असतात तशीच योगी पुरुषांमध्ये स्त्रिया सुद्धा असतात. ती योगिनी स्त्रीलिंगी शब्द. योगीण योगीच येतो शब्द त्याचा अर्थ. संन्यासीन स्त्रीलिंगामध्ये म्हणजे लिंग स्त्रिया ज्या संन्यास घेतात त्या संन्यासीन. वाजीन चंद्र इंद्र, वाजीन इंद्र. श्रेष्ठीन श्रेष्ठी. आता शशीन प्रमाणे टोटल किती चालतात, 20 चालतात. अजून पुढे आहेत, घ्या. आत्मन म्हणजे आत्मा, महात्मन महात्मा. अर्ध्वण रस्ता, अर्ध्वण रस्ता. यज्वण यज्ञ करणारा, यज्वण यज्ञ करणारा. ब्रह्मण ब्रह्मदेव, ब्रह्मण ब्रह्मदेव. अश्मण दगड, अश्मण दगड. आता राजन बघा. राजन प्रमाणे ग्रावण दगड. 101% हा येतोच येतो शब्द बॉक्स तुमचा. ग्रावण दगड. मूर्धन डोके, महिमण मोठेपणा. गरिमण सुद्धा मोठेपणाच येतो अर्थ त्याचा. लघिमण लहानपणा, लघिमण लहानपणा. पुन्हा एकदा सांगते. महिमण आणि गरिमणाचा एकच अर्थ येतो मोठेपणा, आणि लघिमणचा लहानपणा. सीमन सीमा, सीमण म्हणजे सीमा. प्रेमण प्रेम, प्रेमण प्रेम. आता जन्मन प्रमाणे बघा चालणारे. कर्मण कर्म करणे, काम करणे. कर्मण कर्म करणे, काम करणे. वर्तमण रस्ता. भस्मण भस्म करणे. ब्रह्मण म्हणजेच काय, ब्रह्मदेव सृष्टीचा मूळ कारण करता. संघण, संघण सभा. आता नामण प्रमाणे चालणारे बघा. हेमण सोने,